हॅलो एव्हरीवन, वेलकम टू शॉप इंग्लिश चॅनल. शॉप इंग्लिश चॅनलवर तुमचं स्वागत आहे, जिथे आपण शिकतो इंग्रजी आपल्या मातृभाषेतून. माझं नाव स्वप्नील घरात. तर आजचा टॉपिक आहे आपला काउंटेबल नाउन आणि अनकाउंटेबल नाउन. एक नाउनवरती व्हिडिओ बनवलेला आहे मी, तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देतो, नाहीतर माझे व्हिडिओ स्क्रोल डाऊन करा, तुम्हाला व्हिडिओ भेटून जाईल. तर नेमकं आता आपण नाउन तर शिकलो, पार्ट ऑफ स्पीचमधील नाउन, पण त्याच्यामध्ये नाव अनकाउंटेबल आणि काउंटेबल नाउन म्हणजे काय ते शिकणार आहोत. तर आधी थोडंसं तुम्हाला माहिती देतो मी की नेमकं काय आहे. तर काउंटेबल म्हणजे जे आपण 1, 2, 3 मध्ये असे काउंट करू शकतो. जसं की एक माणूस, 2 माणूस असं काउंट करू शकतो पण आपण. आणि एक असं आणि अनकाउंटेबल म्हणजे जे की आपण काउंट करू शकत नाही 1, 2 मध्ये. त्याला काहीतरी लावून लागतं, समजा लिटर लावून लागतं, नाहीतर मिली लावून लागन, त्यामध्ये काहीतरी तुम्हाला एम लावून लागन, नाहीतर. आणि याच्यामध्ये आपण मोजू शकतो समजा, पण याच्यामध्ये आपल्याला मोजायला अनकाउंटेबलमध्ये त्याला लावून लागन नंतर लास्टला. सो पहिले आता इंट्रोडक्शन आता तुम्हाला मी क्लिअरमध्ये नंतर सांगतोच की काय आहे तर अनकाउंटेबल आणि काउंटेबल. सो व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला नक्की काही ना काही भेटेल शिकायला. तर सोप्यात सोपं म्हणजे काउंटेबल म्हणजे जे नाउन आपल्याला मोजता येतात ते काउंटेबल, आणि जे आपल्याला मोजता येत नाही ते अनकाउंटेबल. आणि जे दुसरा एक इम्पॉर्टंट टॉपिक म्हणजे काउंटेबलमध्ये आपण आर्टिकल यूज करू शकतो. तिन्ही पण आर्टिकल यूज शकतो, ए अँड द. पण अनकाउंटेबलमध्ये फक्त दचा यूज शकतो, दचा. याच्यामध्ये ए आणि अँडचा उपयोग होत नाही. तुम्ही जर तुम्हाला आर्टिकलबद्दल काही डाऊट असेल तर आर्टिकलवरती एक व्हिडिओ आहे आपला, त्याच्यावरती जाऊन बघा, डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर याच्यामध्ये आर्टिकल यूज होता, याच्यामध्ये अनकाउंटेबलमध्ये आर्टिकल यूज होत नाही. आणि काउंटेबल नाउनला प्लुरल फॉर्म असतात. प्लुरल्स म्हणजे बघा, आता आपण म्हटलं समजा आय हॅव अ बुक म्हणजे माझ्याकडे एक बुक आहे. आणि आय हॅव लॉट्स ऑफ बुक्स असं म्हणतो. बुकला बुक्स लागला म्हणजे प्लुरल झालं का नाही. पण असं आपण कधी म्हणतो का अनकाउंटेबल दूध समजा पाणी येतं, आय हॅव अ मिल्क असं म्हणतो का, आय हॅव अ लिटल मिल्क असं म्हणतो का आपण, आय हॅव अ ग्लास ऑफ वॉटर असं म्हणू शकतो. पण आय हॅव मिल्क्स असं म्हणतो का आपण, आय हॅव मिल्क्स. येस लागू शकते की याला येस लागत नाही आहे. हे प्लुरलमध्ये नाही, हे अनकाउंटेबल नाउन हे फक्त याच्यामध्ये प्लुरल येऊ शकतं आपलं काउंटेबलमध्ये, आणि अनकाउंटेबलमध्ये प्लुरल होऊ शकत नाही. हे मिल्क आपण वापरू शकतो का, मिल्कला आपण 1, 2 थेंब असं मोजू शकतो का, त्याला आपल्याला ग्लासमध्ये टाकून किंवा लिटरमध्ये, तेव्हा त्याला काही ना काही लावून जे असेल ते समजा लावूनच त्याला आपण हे करू शकतो. पण बुक्सला तर आपण 1 बुक 2 बुक असं मोजू शकतो का नाही. असे लॉट्स ऑफ उदाहरणे आपण बघू शकतो. आता बघा, काउंटेबल नाउन किंवा काउंटेबल्स नाउन्स आर द ऑब्जेक्ट. एक्झाम्पल पीपल, बुक, पेन्स, ॲपल, बॉय, डॉक्टर, एलिफंट, हॉर्स, सोल्जर्स दॅट वी काउंट. ते आपण मोजू शकतो. हॉर्स झालं, सगळे हे जे आलं आपण ते मोजू शकतो, ते काउंटेबल नाउनमध्ये येतं. आणि ते प्लुरल फॉर्ममध्ये पण येतं. समजा आपण बुक्स म्हणू शकतो, अनेक बुक, पेनला पेन्स म्हणू शकतो, ॲपलला ॲपल्स म्हणू शकतो, बॉयला बॉईज म्हणू शकतो, डॉक्टर्स, एलिफंट्स. म्हणजे असं पीपलच राहतं, पीपलचं येस होत नाही, कारण की ते पर्सन हा एक व्यक्ती आणि पीपल हे अनेक व्यक्ती झाले काय. तर हे लक्षात ठेवायचं. तर असं असतं काउंटेबल नाउन म्हणजे जे आपण मोजू शकतो ते काउंटेबल नाउन, हे लक्षात ठेवा सोपं. आता बघू आपण अनकाउंटेबल नाउन म्हणजे काय. तर अनकाउंटेबल नाउन्स आर द नेम ऑफ थिंग्स दॅट वी कॅनॉट काउंट. अशा ज्या वस्तू आहेत ज्या की आपण काउंट करू शकत नाही वस्तू किंवा जे म्हणतो ते. तर जसे की उदाहरणार्थ मिल्क, ऑइल, शुगर, गोल्ड, सिल्वर, हॉनेस्टी, ब्रेवरी, फिअरलेस म्हणजे फिअर. तर हे बघा, तुम्ही म्हणता शुगर तर आपण काउंट करतो समजा 1, 2 मध्ये, पण आपण ते कधी काउंट केलं का ते दाणे 1, 1, 2, 2, 3, 3. तसं नाही, ते अनकाउंटेबलमध्ये ते आपल्याला KGमध्ये भेटतं. हे कशामध्ये भेटतं, लिटरमध्ये. हे बी ऑइल बी लिटरमध्ये किंवा KGमध्ये, हे बी गोल्डमध्ये, ग्रॅम्स, किलो याच्यामध्ये. हे पण हे तर भेटतच नाही आपल्याला, हॉनेस्टी वगैरे. पण समजा ज्या की आपण काउंट करू शकत नाही, समजा त्याला काहीतरी ग्रॅम वगैरे काहीतरी लावून लागतं, ते अनकाउंटेबल नाउन्स. तर आणखी त्याचे रूल्स बघू आपण. ठीक आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आणि असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि अनकाउंटेबल आणि अनकाउंटेबलवरती आपण एक चांगला आणखी एक व्हिडिओ बनवू. बट इट्स जस्ट फॉर म्हणजे नॉर्मल डेमो होता. सो थँक्यू फॉर वॉचिंग. हॅव अ गुड डे, गुड लाईफ. बाय बाय. जय हिंद.